नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आजचा जो प्रमुख विषय आहे तो म्हणजे 31 डिसेंबर 2021 या दिवशी लास्ट मुदत होती की गव्हर्नमेंटने ज्या जुन्या एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत त्यांच्यासाठी सीटची इन्क्रीमेंट म्हणजे वाढीव सीट देण्यासाठीची, त्याचबरोबर नवीन कॉलेजची मान्यतेचा शेवटचा प्रस्ताव टाकण्याची मुदत ही 31 तारीख दिली होती आणि त्यानंतरची इन्फॉर्मेशन बुलेटिन महासीईटीच्या वेबसाईटवरती आलंय. त्या संदर्भामध्ये डिटेल्स डिस्कशन करण्यासाठी मी आलेलो आहे. पहिली गोष्ट, गेल्या म्हणजे ही जी प्रक्रिया आहे ती रेंगाळलेली आहे आणि त्या रेंगाळलेल्या प्रक्रियेमध्ये सीट्स वरचे वाढत चाललेले आहेत. त्यामुळे जे अगदी कट ऑफच्या जवळपास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रकारची संजीवनी ठरणार आहे. तर यावर्षी 100% गव्हर्नमेंटचे जे आपण 3 किंवा 5 कॉलेजेस असं म्हणायचो, तर त्यामधलं आता मात्र 100% परफेक्ट झालेलं आहे. ते म्हणजे अलिबाग या ठिकाणी असणारं GMC आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सातारा, हे 2 कॉलेजेस फक्त 2021 साठी ओपन झालेले. ते 200 सीट्स आपल्याला यावर्षी ओपन होताना दिसत आहेत. त्यामुळं सिंधुदुर्गचं आपल्याला लाल रेषेमध्ये इन्फॉर्मेशन बुलेटिन मध्ये आलेलं होतं ते मात्र कॅन्सल झालेलं आहे. म्हणजे यावर्षी ते ओपन नाही आहे, ते पुढल्या वर्षी होऊ शकतं. म्हणजे यावर्षी फक्त 200 सीट्स अटल बिहारी वाजपेयी पुणे, त्याचबरोबर सेंट जॉर्ज हॉस्पिटल मुंबई, त्याच पलीकडे जाऊन सिंधुदुर्ग, हे तिन्ही कॉलेजांनी वेटिंग आहेत आणि इतर सर्व पण कॉलेजेस जे काय वेटिंग मध्ये आहेत ते यावर्षी ऍडमिशनसाठी अवेलेबल नाहीत. तर 100% फक्त 200 सीट्स गव्हर्नमेंटचे वाढलेले आहेत. हा एक महत्वपूर्ण आपल्याला जो काही निर्णय आहे तो आपल्या समोर आज आहे. आता आपल्याला ज्यावेळेस चॉईस फिलिंग द्यायचं त्यावेळेस गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये 27 कॉलेजेस असणार आहेत. त्यामध्ये GMC सातारा आणि GMC अलिबाग. प्रायव्हेट कॉलेजमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये मात्र जे सीट्स वाढून आलेले आहेत ते एकूण सगळे मिळून 400 सीट्स वाढून आलेले आहेत. त्यामध्ये डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन मेडिकल कॉलेज वेळात घाट अहमदनगर या ठिकाणी 50 सीट्स वाढून आले. त्या ठिकाणी 150 सीट्स होते, ते 200 सीट्स यावर्षी वाढून आलेले आहेत. श्री अण्णासाहेब चुडामण पाटील मेमोरियल मेडिकल कॉलेज धुळे या ठिकाणी 100 सीट्सची मान्यता होती, त्या ठिकाणी सुद्धा 50 सीट्स 100% वाढून आले आपल्याला. त्याचबरोबर जे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस बदनापूर जालना, हे जे मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे त्या ठिकाणी 100 सीट्स होते, ते सुद्धा 50 सीट्स वाढून येताना आपल्याला दिसलेले आहे. दुसरं, पंजाबराव देशमुख मेमोरियल मेडिकल कॉलेज अमरावती या ठिकाणी सुद्धा पहिले जे 100 सीट्स होते त्या ठिकाणी 50 सीट्स वाढून आलेले आहेत. KJ सुमैया आपण या ठिकाणी 50 सीट्सची मान्यता आहे. मुंबईमध्ये असणारं सायवनमध्ये असणारे मेडिकल कॉलेज या ठिकाणी 50 सीट्स आपल्याला दिसत आहेत, या ठिकाणी वाढून आलेले नाहीत. MKP साळवे मेडिकल कॉलेज अँड रिसर्च सेंटर लता मंगेशकर हॉस्पिटल नागपूर या ठिकाणी 150 सीट्स होते, त्या ठिकाणी वाढून येऊन आता 50 सीट्स वाढलेले आहेत. ते 2021 पासून स्टार्ट होणार आहेत. दुसरीच गोष्ट अशी की YM तासगावकर कर्जत या ठिकाणी नवीन कॉलेज झालेलं आहे, त्या ठिकाणी पण 100 सीट्सची म्हणजे यावेळेस पाठीमागच्या इन्फॉर्मेशन बुलेटिन मध्ये त्याचा कोड जो लाल अक्षरात होता तो परत काढून टाकला आणि हे 2021 मध्ये प्रायव्हेट कॉलेज 100% ऍडमिशनसाठी अवेलेबल झालेलं आहे. आणि BKL वालावलकर मेडिकल कॉलेज सावर्डे चिपळूण, हे जे कॉलेज आहे ते सुद्धा 50 सीट्स म्हणजे 100 सीटचे त्या ठिकाणी 50 सीट वाढून आलेले आहेत. एकंदरीत प्रायव्हेट कॉलेजच्या एक्झिस्टिंग कॉलेजेसमध्ये एकूण विखे पाटील बदनापूर, त्याचबरोबर अण्णासाहेब चुडामण पाटील, PDMC, NKP साळवे आणि BKL वालावलकर या 6 कॉलेजेसमध्ये 50 सीट वाढून आलेले आहेत. आणि YM तासगावकर या ठिकाणी पण 100 सीट्स वाढून आले आहेत. म्हणजे यावर्षी 2021 मध्ये नवीन 400 सीट्स प्रायव्हेट कॉलेजचे वाढून आलेले आहेत. सुप्रीम कोर्टाचा डिसिजन झाला आणि त्या डिसिजन मध्ये आपल्याला 222 सीट्स रिव्हर्ट होणार नाहीत, त्यामुळे सर्वजण घाबरून गेले होते. परंतु गव्हर्नमेंट कॉलेज 2 निघाले
ते जरी आपण मॅचअप केले तरी सुद्धा 400 सीट्स तरी 100% यावर्षी वाढून आलेले आहेत. आणि कम्पॅरेटिव्हली 500 पेक्षा जास्त मुलांची संख्या असणाऱ्यांची संख्या दरम्यान 600 न कमी आहे. त्यामुळं कट ऑफची संख्या बरं दरम्यान बघायला गेलं तर 10 मार्क प्रायव्हेट कॉलेजमध्ये ते जे संख्या कमी असण्याचे एक 9 ते 10 मार्कानं कट ऑफ खाली येईल आणि हे 40 सीटवाले त्या ठिकाणी 8 मार्कानं दरम्यान 18 मार्कानं या वर्षीचा कट ऑफ खाली येईल असं मला वाटतंय. तर 100% प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ जो आहे तो 500 किंवा 500च्या अगदी थोडं कमी 498 पर्यंत येईल असं मला 100% वाटत आहे. दुसरी गोष्ट गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ सुद्धा जो कट ऑफ गेल्या वर्षीचा तुलनेत होता तो तसाच राहील, म्हणजे 571 आणि 568 ओबीसी आणि ईडब्ल्यूएस साठी. परंतु मात्र 200 सीट्स रिव्हल्ट होऊन आणि थांबले जरी असले तर नवीन सीट्स वाढून आलेले आहेत. त्यामुळे ते मॅचअप जरी झाले तरी दरम्यान 450 विद्यार्थी हे गेल्या वर्षीपेक्षा तुलनेत कमी आहेत. त्यामुळे 550 पेक्षा किंवा 571 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या मुलांची संख्या 450 एवढी कमी आहे. त्यामुळे ते विचार करायला गेलं तर 10 मार्कानं मेरिट खाली येईल. म्हणजे ओपनचं मेरिट दरम्यान 561 आणि ईडब्ल्यूएस आणि त्याचबरोबर हे जे ओबीसीचं मेरिट आहे ते मात्र 557 पर्यंत येईल अशा प्रकारचा माझा प्राथमिक अंदाज आहे. तर हा जो अपडेट आहे आपल्यासाठी घेऊन आलो आहे. आपला हा चॅनल जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर 100% चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.